माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त नगरसेविका फिरदौस पटेल यांनी अनोखा उपक्रम राबवला. सुशील आणि सुशील कुमार नाव असणाऱ्यांना 501 रुपयाचे पेट्रोल मोफत देण्यात आले याची सर्वत्र चर्चा दिसून आली. नावात काय आहे असं शेक्सपियरनं म्हटलं, त्याचं हे वाक्य अलीकडे सर्रास वापरलं जात असलं तरी नावात बरंच काही असतं याची प्रचिती देखील वारंवार येते. सोलापूर शहरात काँग्रेसच्या नगरसेविका फिरदौस पटेल यांनी राबवलेल्या अनोख्या उपक्रमामुळं आज पुन्हा एकदा याचा अनुभव आला. देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री तथा राज्याचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा शनिवारी वाढदिवस होता. या निमित्तानं यशदा युवती फाउंडेशनच्या वतीनं सुशील कुमार किंवा सुशील नाव असलेल्या व्यक्तींना 501 रुपयांचं पेट्रोल मोफत दिलं गेलं. सात रस्ता येथील कारीगर पेट्रोल पंपावर सकाळी 9:30 वाजल्यापासून दुपारी 1 वाजेपर्यंत हा उपक्रम राबवण्यात आला आणि याला उत्स्फूर्त असा हा प्रतिसाद मिळाला. ज्यांची नावं सुशील कुमार अथवा सुशील आहेत अशा वाहनधारकांनी या अनोख्या उपक्रमाचा लाभ घेतला. एकीकडे इंधन दरवाढीचा निषेध आणि दुसऱ्या बाजूला वाहनधारकांना दिलासा देणारा अनोखा उपक्रम नगरसेविका फिरदौस पटेल यांनी राबवला आणि या उपक्रमाची सर्वत्र चर्चा दिसून आली. आज जो इथे आमच्या नगरसेविका फिरदौसने जो हा उपक्रम घेतलेला आहे, खरंच फार सुंदर कार्यक्रम घेतलेला आहे. ज्यांचं नाव सुशील आणि सुशील कुमार आहे असल्या व्यक्तींना 501 रुपये पेट्रोल देण्याचं त्यांनी जे निर्धार केलेला आहे, खरंच फार सुंदर आहे. आज एवढ्या महागाईच्या काळामध्ये लोकांवर जो बर्डन पडतो, लोकांना जे महागाईचे चटके बसू लागले आहेत, त्यांना थोडंसं आम्ही दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त. आज शिंदे साहेबांनी सोलापूरसाठी भरपूर काही केलेलं आहे, त्याचं हे परतफेड किंवा त्यांनी केलेले उपकाराची उतराई म्हणून आमचे फिरदौसने सोलापूरकराच्या वतीने हे केलेलो उपक्रम अतिशय सुंदर आहे. फिरदौस पटेल यांनी एक आगळा वेगळा कार्यक्रम घेतला आहे. सुशीलकुमार ज्यांच्या नावामध्ये सुशीलकुमार आहे अशा लोकांना 501 रुपयाचं पेट्रोल मोफत दिलेलं आहे. आणि मी बघतोय गेले 10 वर्ष ते नगरसेवक आहेत, त्यांच्या अनेक अशा वेगवेगळ्या संकल्पना असतात, वेगवेगळ्या त्यांच्या डोक्यामध्ये विचार येतात आणि ते कार्यक्रम अतिशय सक्सेसफुल करतात. शिंदेसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त ही जी गर्दी आहे, एक लोकांना आपण काहीतरी दिलं पाहिजे, लोकांच्या मदतीला आपण धावून गेलं पाहिजे. गेल्या वेळेस कोविडच्या वेळेस देखील अनेक गरजूंना अन्नधान्य वाटप असेल, साड्यांचं वाटप असेल, शैक्षणिक मदत असेल, शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त असे विविध कार्यक्रम ते आमच्या भगिनी घेतात. सोलापूर शहरात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा वाढदिवस आहे. तो एका वेगवेगळ्या उपक्रमाने आणि कार्यक्रमाने साजरा करण्यात येतो आहे आणि यामध्ये एक वैशिष्ट्य आता असं आहे की यशदा महिला आणि युवती फाउंडेशनच्या वतीनं एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. आपण 7 रस्ता इथलं पेट्रोल पंपावर आहोत आणि यशदा महिला आणि युवती फाउंडेशनच्या संस्थापिका नगरसेविका फिरदौस पटेल या आपल्या समवेत आहेत. अनोखा असा उपक्रम त्यांनी राबवला. सध्याचे काही पेट्रोलचे वाढते दर आहेत, यातून कुठंतरी लोकांना वाहनधारकांना दिलासा मिळावा यासाठी त्यांनी सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त 501 रुपयाचं पेट्रोल हे प्रत्येक वाहनधारकाला, ज्यांचं नाव सुशील अथवा सुशील कुमार आहे अशा वाहनधारकाला 501 रुपयाचं पेट्रोल मोफत देणार. आपण पाहू शकतो की या उपक्रमाचा काही प्रतिसाद आहे तो पाहतो आपण की मोठ्या प्रमाणात वाहनधारकांची गर्दी, ज्यांचं नाव सुशील आणि सुशील कुमार असं आहे त्यांना 501 रुपयाचं पेट्रोल सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मोफत देण्यात येतं. शिंदे यांच्या खंड्या समर्थक असणाऱ्या फिरदौस पटेल या आपल्या समवेत नगरसेविका, त्यांना विचारत की ही जी संकल्पना आहे ती सुचली कशी. मॅडम, 501 रुपयाचं पेट्रोल यांचं नाव सुशील आणि सुशील कुमार अशा वाहनधारकांना देण्यात आलं, ही संकल्पना सुचली कशी आणि आज प्रतिसाद कसा आहे? हो, आदरणीय देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने मी सर्वप्रथम त्यांना शुभेच्छा देते. साहेबांना दीर्घायुष्य लागो, त्यांचं आरोग्य उत्तम राहो हीच आजच्या दिवशी मी प्रार्थना करते. ही संकल्पना सुचली असं आपल्या सर्वांना माहितीच आहे की देशामध्ये सध्या आर्थिक परिस्थिती पूर्ण ढासळलेली आहे, जेणेकरून सगळा
खाली आलेला आहे आणि गॅसचे दर वाढता आहेत. कालच आपण बघतो 25 रुपयांनी गॅस दर वाढलेली आहे आणि पेट्रोलचे डिझेलचे भाव दिवसेंदिवस वाढत आहेत. त्याच्यानं जे लोक आहेत, जे नागरिक आहेत, ते मला वाटतं जे पूर्वी ज्या सायकली घेऊन बाहेर फिरत होत्या तशी परिस्थिती आता सध्या निर्माण झाली आहे. आणि काँग्रेस पक्षाचा नेहमी सर्वसामान्य लोकांना मदतीचा हात असतो. नेहमी काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्य लोकांपर्यंत नेहमी त्यांच्याबरोबर असतो आणि ह्या दृष्टीने आम्ही एक लोकांना एक भेट वस्तू या स्वरूपात म्हणून आम्ही एक हा पेट्रोल देण्याचा हा उपक्रम आयोजित केला आहे. ज्यांचं नाव सुशील कुमार असेल त्यांना आपण हा 500 रुपयाचं मोफत पेट्रोल या ठिकाणी दिलेलं आहे. ही लोकांसाठी खूप चांगलं आहे. सकाळपासून या ठिकाणी रांगा लागलेल्या आहेत. याच्यावरून आपल्याला दिसून येते की खरंच इंधन दरवाढ एवढी झाली आहे की लोकांनी म्हणजे आपल्या सगळ्या बाईक म्हणजे फक्त आम्ही आव्हान करायचीच वेळ होती आणि लोकांनी सुद्धा चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आपण पाहू शकतो की एक अनोखा उपक्रम यशोदा महिला आणि युवजी फाउंडेशनच्या संस्थापिका नगरसेविका फिरदोस पंडित यांनी एक राबवला. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचं नाव सुशील अथवा मग सुशील कुमार आहे. अशा वाहनधारकांना 501 रुपयाचं पेट्रोल जे आहे ते मोफत देण्यात आलेलं आहे. आणि जेव्हा या सगळ्या इंधनाच्या किमती त्या तेवढ्या मोठ्या प्रमाणात वाढल्या तर त्यामुळं हा जो उपक्रम हाती घेण्यात आला त्यातून वाहनधारकांना दिलासा तर मिळतोच आहे.